विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी इंग्रजीमधील अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज या कादंबरीविषयी थोडक्यात माहिती पाहूया. ज्यूल्स व्हर्न या फ्रेंच लेखकाने लिहिलेली ही एक प्रसिद्ध कादंबरी आहे. तुमच्या वार्षिक परीक्षेमध्ये या कादंबरीवर आधारित 2 प्रश्न एकूण 4 गुणांसाठी विचारले जातात. या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला कादंबरीतील पात्रांचा परिचय होईल. तसेच कादंबरीची मध्यवर्ती कल्पना व कादंबरीचा थोडक्यात सारांश नक्कीच तुम्हाला समजेल. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 189 पहा. या ठिकाणी आपण लेखकाचे फोटोग्राफ पाहतो. जुल्स गॅब्रियल व्हर्न वॉज अ फ्रेंच नॉव्हेलिस्ट, पोएट अँड प्लेराईट. या ठिकाणी लेखकाविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. जुल्स व्हर्न हे एक फ्रेंच भाषेमध्ये लिखाण करणारे कादंबरीकार, कवी व नाटककार आहेत. व्हर्न wrote widely popular series of adventure novels, including Journey to the Center of the Earth, 20,000 Leagues Under the Sea, and Around the World in 80 Days. व्हर्न हे ॲडव्हेंचर नॉवेल्स या प्रकारच्या कादंबरी लेखनासाठी खूपच प्रसिद्ध आहेत. त्यांच्या 3 जगप्रसिद्ध कादंबऱ्याची नावं इथं दिलेली आहेत. त्यापैकी अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज ही कादंबरी आपल्या अभ्यासक्रमामध्ये आहे. अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज ही कादंबरी म्हणजे एक ट्रॅव्हल ॲडव्हेंचर याचे एक उदाहरण आहे. व्हर्न इज जनरली कन्सिडर्ड अ मेजर लिटररी ऑथर in France and most of Europe. Verne has been the second most translated author in the world. इथं तुम्हाला आणखी लेखकाविषयी दिलेली माहिती आहे पहा. Verne is considered a major literary author in France and most of the Europe. फ्रान्स आणि युरोपमध्ये व्हर्न हे एक प्रसिद्ध लेखक म्हणून सर्वांना परिचित आहेत आणि जगातील भाषांतरित साहित्यामध्ये किंवा भाषांतर होणाऱ्या साहित्यामध्ये व्हर्न यांचा नंबर 2रा लागतो. तर जगातील सर्वाधिक भाषांतरित पुस्तके आगाथा क्रिस्टी यांची आहेत. व्हर्न्स यांचा क्रमांक 2रा लागतो. जगातील अनेक भाषांमध्ये ज्यूल्स व्हर्न यांच्या कादंबऱ्या भाषांतरित केल्या जातात. यानंतर कादंबरीतील प्रमुख पात्र यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया, की ज्यांना म्हणतो आपण मेजर कॅरेक्टर्स. कादंबरीमध्ये प्रमुख 4 पात्र आहेत. त्यांची यादी पहा. फिलियस फॉग. ही इज अ लोनली बॅचलर. ही इज पंक्च्युअल अँड ही इज प्रॅक्टिकल. फिलियस फॉग हा या कादंबरीचा नायक आहे. तो अविवाहित आहे व एकटाच लंडन शहरामध्ये राहतो. इथं असं पण म्हटलं पहा, ही इज प्रॅक्टिकल अँड ही इज पंक्च्युअल. नंतर पहा पासपर्टू. ही इज मिस्टर फॉग्स सर्वंट. पासपर्टू हा मिस्टर फॉग यांचा नौकर आहे. औडा ॲन इंडियन प्रिन्सेस. औडा ही एक इंडियन प्रिन्सेस आहे. डिटेक्टिव्ह फिक्स. ही इज अ डिटेक्टिव्ह. तो एक इंग्लंडमधील गुप्तहेर आहे. अशा प्रकारे कादंबरीमध्ये हे 4 मुख्य पात्र आहेत. या ठिकाणी अनेक मायनर कॅरेक्टर्स आहेत, जसे की फ्लॅनगन, फॅलेंटन, सल्व्हियन. दीज आर द मेंबर्स ऑफ द रिफॉर्म क्लब. तर जेम्स स्ट्रँड हा बँक रॉबर आहे. याशिवाय इतर अनेक मायनर कॅरेक्टर्स आहेत, ते काही फारशी महत्त्वाची नाहीत. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 189 पहा. या ठिकाणी कादंबरीची थीम किंवा सेंट्रल आयडिया यासंबंधी थोडक्यात माहिती दिलेली आहे. द नॉवेल इज फुल ऑफ ॲडव्हेंचर अँड द एक्साइटमेंट विच द रीडर्स कम अक्रॉस अँड एन्जॉय फ्रॉम द बिगिनिंग टू द एंड. फिलियस फॉग, द मेजर कॅरेक्टर इन द नॉवेल, accepts the challenge to go around the world in 80 days, and in accomplishing this feat, he goes through various lands and meets with diverse adventures. कादंबरीमध्ये सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत वेगवेगळे धाडसी अनुभव आपण अनुभवतो. संपूर्ण कादंबरीमध्ये फिलियस फॉग हा या कादंबरीचा नायक आहे
आणि हा नायक एक आव्हान स्वीकारतो. ते आव्हान म्हणजे 80 दिवसामध्ये संपूर्ण जगाचा प्रवास करणे. आणि हा प्रवास करत असताना नायक वेगवेगळ्या ठिकाणी जे काही त्याचे अनुभव आहेत ते संपूर्ण या कादंबरीमध्ये आपणास पाहावयास मिळतात. Thus, the novel proceeds at a fast pace, and there is always some excitement resulting from the various encounters. The beauty of the novel is that the writer takes the readers to a journey of many hair rising incidents and exciting, adventurous, thrilling, yet beautiful places in the world. संपूर्ण कादंबरी वाचत असताना लेखक आपणाला वेगवेगळ्या ठिकाणाची जशी काय सहल करून आणतो आणि या सहलीमध्ये अनेक थ्रिलिंग, एक्सायटिंग आणि ॲडव्हेंचरस अशा प्रकारचे अनुभव आपण पण घेतो. The most important feature of this adventure novel is time. It illustrates repeatedly that time is fickle and either works for or against them. या ठिकाणी ही जी की कादंबरी आहे या कादंबरीची महत्त्वाची थीम किंवा महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे टाईम म्हणजे वेळ. इथं असं सांगितलं पहा दॅट टाईम इज फिकल. फिकल मीन्स टाईम इज चेंजेबल, टाईम इज व्हेरिएबल. इन मेनी केसेस टाईम फॉइल्स देअर प्लॅन्स when the delays build up and ships and trains live without them, that sometimes land the characters in trouble. In the end, Fogg wins the bet as he gained a day when crossing the international date line. Ultimate message is that no one can control time. Time will work the way it wants to work and humans are at its mercy. आणि बऱ्याच वेळा वेळेच्या नियोजनामुळं किंवा नियोजन बिघडल्यामुळं हे जे काही कादंबरीमधील मुख्य पात्र आहेत यांचं नियोजन बिघडून जातं. त्यांना बऱ्याच वेळा ट्रेन्स किंवा जे काही जहाजं आहेत याद्वारे प्रवास करता येत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी येतात आणि शेवटी यांनी पूर्वेकडे प्रवास करून इंटरनॅशनल डेडलाईन क्रॉस केल्यामुळं वेळेचा 24 घंट्याचा बेनिफिट किंवा फायदा या संपूर्ण पात्रांना होतो व शर्यत फिलियस फॉग शेवटी जिंकतो. या कादंबरीवरून एक महत्त्वाचा संदेश आपल्याला मिळतो तो म्हणजे इथं म्हटलं पहा द अल्टिमेट मेसेज इज दॅट नो वन कॅन कंट्रोल टाईम. नो वन कॅन कंट्रोल टाईम. वेळेवरती कुणीही नियंत्रण ठेवू शकत नाही. टाईम विल वर्क द वे इट वॉन्ट्स टू वर्क अँड ह्युमन्स आर ॲट इट्स मर्सी. समय बडा बलवान है अशा प्रकारची थीम या कादंबरीमध्ये तुम्हाला पाहावयास मिळते. बिफोर द जर्नी अराउंड द वर्ल्ड फॉग लिव्ड अ सॉलिटरी लाईफ. ही क्लोज्ड हिमसेल्फ ऑफ टू अदर्स अँड केअर्ड लिटल अबाउट द वे ही वॉज परसिव्ड बाय अदर पीपल. हा प्रवास किंवा जगप्रवास सुरू करण्यापूर्वी कादंबरीचा नायक फिलियस फॉग हा अगदी एकाकी प्रकारचे जीवन जगत होता आणि समाजाशी त्याचं फारसं काही देणं घेणं नव्हतं किंवा तो जगाची पर्वा करत नव्हता. बाय द एंड ऑफ द ट्रिप दो ही रिकग्नायझेस द इम्पॉर्टन्स ऑफ ह्युमन कनेक्शन्स बोथ in the form of love with aura and friendship and loyalty with passepartout. Above all, the new understanding and appreciation is the greatest thing he has gained from this trip. कादंबरी वाचत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की वर्ल्ड ट्रिप संपूर्ण जगभ्रमण करण्यापूर्वी फिलियस फॉगचे आयुष्य वेगळे होते आणि नंतरचे आयुष्य खूपच वेगळे होते. या प्रवासानंतर मानवी संबंधाचे महत्त्व फिलियस फॉगला समजते. प्रेम म्हणजे काय हे त्याला इंडियन प्रिन्सेस आवडा हिच्याकडून समजते. तर मित्रत्व काय असतं किंवा प्रामाणिकपणा काय असतो हे त्याचा सेवक पासपोटू याच्याकडून समजतं. आणि अशा प्रकारे संपूर्ण जग आणि मानवी भावना या सगळ्या गोष्टीचं ज्ञान फिलियस फॉग याला या जगभर भ्रमंतीतून येतं. Though he has the opportunity
to double his fortune. Fogg's motivation to embark on such a crazy adventure has little to do with the money. Instead, he wants to preserve his honor and prove his worth to the men of the Reform Club to show that he can do what he sets out to do. या ठिकाणी आपण असं पण म्हणू शकतो की फिलियस फॉग हे जे की आव्हान स्वीकारतो 80 दिवसामध्ये संपूर्ण जग भ्रमण करून येण्याचं, यामागे पैसा हे कारण नव्हतं, तर हा जो काही आत्मसन्मान असेल ते या ठिकाणी महत्त्वाचं कारण होतं. आणि हा जो काही प्रतिष्ठा आहे किंवा मान सन्मान आहे, यासाठीच फिलियस फॉगने रिफॉर्म क्लबमधील सदस्यासोबत जे काही शर्यत लावली होती आणि ती जिंकण्याचा प्रयत्न तो कादंबरीमध्ये करतो. फॉग spends nearly all of his money along the way, showing that riches are not what he is truly out for. For Phileas Fogg, honor is more important than money. कादंबरीची ही सुद्धा एक महत्त्वाची थीम आहे. ती थीम म्हणजे मनी इज नॉट सो इम्पॉर्टंट. इथं सांगितलं पहा, ऑनर इज मोर इम्पॉर्टंट दॅन मनी. पैशापेक्षा सुद्धा आपली प्रतिष्ठा, मान सन्मान या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि यासाठीच फिलियस फॉगने हे जग भ्रमण करण्याचे आव्हान स्वीकारले होते. थ्रू आउट द एंटायर ट्रिप, फॉग अँड हिज ग्रुप एन्काउंटर various obstacles standing in their way. These challenges allow them to use their quick thinking to come up with innovative solutions to even the most complicated of problems. आणि या संपूर्ण प्रवासामध्ये फॉग आणि त्याचे जे काही सोबती आहेत, फॉगचे सोबती म्हणजे पासपोर्टू आणि औडा, या सर्वांनीच, या तिघांनीही अनेक चॅलेंजेस फेस केलेली होती आणि यातून ते बऱ्याचशा गोष्टी शिकलेले सुद्धा होते. These challenges allow them to use their quick thinking and come up with innovative solutions to even the most complicated problems, relying the message that no problem is unsolvable. आणि यातून असा एक संदेश मिळतो, नो प्रॉब्लेम इज अनसॉल्वेबल. म्हणजेच एव्हरी क्वेश्चन हॅज इट्स solution. No problem is unsolvable is also a theme of this novel. It is not only Fogg who shows his clever wit in coming up with solutions. Passepartout too shows his ingenuity in multiple situations. आणि शेवटी आपण असं पण सांगू शकतो की कादंबरीचा नायक पासपोर्टू यानेच फक्त महत्त्वाची कामगिरी केली असं नाही, तर त्याचा नौकर जो काही आहे पासपोर्टू याने सुद्धा बऱ्याच वेळा हुशारी दाखवली आणि या सगळ्यांच्या सहकार्यानं शेवटी ही जी काही शर्यत आहे, ही शर्यत मिस्टर फॉग जिंकू शकला. अशा प्रकारे कादंबरीची थीम या ठिकाणी थोडक्यात सांगितलेली आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेला, व्हॉट इज द थीम ऑफ द नॉवेल, तर याचे उत्तर तुम्ही अगदी 5-6 वाक्यामध्ये लिहू शकाल. एक नमुना उत्तर पहा. अराउंड द वर्ल्ड इन 80 days इज अ ट्रॅव्हल ॲडव्हेंचर नॉवेल. फॉग accepts the challenge to go around the world in 80 days. The most important theme of the novel is time. Fogg's bet is a race against time. Fogg also understands the importance of human connections. He gets a charming wife and understands the importance of friendship, loyalty, and love. The novel also gives the message that no problem is unsolvable. पेज नंबर 190 पहा. Plot of the novel. Plot means series of events occurring in a text. Plot म्हणजे घटनाक्रम. Around the world in 80 days begins at the Reform Club in England with Phileas Fogg, Thomas Flanagan, Samuel Valentine, and John Sullivan sitting by a fireplace reading newspapers. We are introduced to Fogg, a very precise man who regularly goes to the Reform Club every evening. Around the world in 80 days या कादंबरीच्या अगदी सुरुवातीलाच इंग्लंडमधील रिफॉर्म क्लब संबंधी माहिती मिळते. या क्लबमध्ये अनेक मेंबर्स आहेत.
त्यापैकी कादंबरीचा नायक फिलियस फॉग, फ्लॅनगन, फॅलेंटन, साल्व्हेन हे अनेक जे काही मेंबर्स आहेत ते न्यूजपेपर्स वाचत असतात आणि वाचत असतानाच त्या ठिकाणी तुम्हाला ओळख होते की फिलियस फॉग हा सुद्धा या क्लबचा मेंबर आहे आणि तो दररोज संध्याकाळी या रिफॉर्म क्लबमध्ये जात असतो. ॲट द रिफॉर्म क्लब, फ्लॉग, फ्लॅनगन, फॅलेंटिन, सल्व्हॅन आर talking about a recent bank robbery. This conversation leads to a wagger. Fogg is quite sure he can travel around the world in 80 days, while Salvan doesn't believe it can be done. Salvan, Flanagan, and Valentin think Fogg is not considering the unexpected. All of the men accept the wagger for 20,000 pounds. आणि रिफॉर्म क्लबमध्ये हे जे काही मेंबर्स आहेत हे सर्वजण अलीकडं जो की बँकेवरती दरोडा पडलेला आहे आणि त्यासंबंधी बातम्या आलेल्या आहे न्यूजपेपरमध्ये यावरती चर्चा करत आहेत आणि चर्चा करत असतानाच त्यांच्यामध्ये एक शर्यत लागते. इथं म्हटलं पहा वॅगर, WAGER, वॅगर मीन्स बेट. आणि ही शर्यत लागल्याच्या नंतर जो नायक आहे फॉग याला अगदी खात्री आहे की 80 दिवसामध्ये तो संपूर्ण पृथ्वीचा प्रवास करून वापस लंडन शहरामध्ये येऊ शकेल. परंतु जे काही इतर मेंबर आहेत त्यांना असं वाटतं की हे शक्य नाही आणि अशा प्रकारे मिस्टर फॉग हा जो काही आहे तो हे चॅलेंज स्वीकारतो की 80 दिवसामध्ये मी संपूर्ण जग प्रवास करून लंडनमध्ये वापस येतो. आणि यासाठी त्यांची अमाऊंट ठरते 20,000 पाउंड्स, 20,000 पाउंड्स एवढी रक्कम या शर्यतीमध्ये ठरवली जाते. दिस इज द बिगिनिंग ऑफ द एंटायर प्लॉट अँड फ्रॉम देन ऑन वी सी हाऊ फॉग गोज अराउंड द वर्ल्ड अँड वी विटनेस द अमेझिंग ॲडव्हेंचर्स दॅट ही हॅज विथ हिज कंपॅनियन्स. आणि हा जो काही कादंबरीचा प्लॉट आहे याची ही सुरुवात आहे. आणि यानंतर पुढचा जो कादंबरीचा भाग आहे इथं आपण पाहतो की फॉग कशा प्रकारे संपूर्ण जगभर प्रवास करतो आणि प्रवासामध्ये त्याला कोणकोणते अनुभव येतात आणि बरेचसे अनुभव हे धाडशी अनुभव असतात. द मेन प्लॉट इज बेस्ड ऑन फॉग्स ट्रॅव्हल वाईल अदर सच प्लॉट्स मिअरली सपोर्ट द सेंट्रल थीम. या ठिकाणी जी स्टोरी आहे फॉगचा प्रवास ही या कादंबरीचा मुख्य प्लॉट आहे. तर इतर जे काही आहेत सब प्लॉटसुद्धा कादंबरीमध्ये काही आहेत. जसे की फिक्स द डिटेक्टिव्ह फॉलोज हिज फॉर्च्यून. follows Fogg all over. He believes that Fogg is the bank robber who has robbed a great sum of the Bank of England. आणि कादंबरीमध्ये जे काही पात्र आहे डिटेक्टिव्ह फिक्स तो फॉगचा पाठलाग करत असतो आणि पाठलाग करत असताना फिक्स यांचा असा विचार असतो की फॉगनेच बँकेमध्ये दरोडा टाकलेला आहे आणि भली मोठी रक्कम बँकेमधील चोरून हा माणूस पळून जात आहे असा विचार डिटेक्टिव्ह फिक्स असा करतो. ही पुट्स ऑब्स्टॅकल्स इन फॉग्स पाथ just so that he can arrest him whenever he gets the warrant from England. The suspicion that Fogg might be a clever gentleman robber is the sub-theme of the book, and the author makes the reader also suspicious. Passepartout too wonders whether his master might be a robber, though in his heart he has ample trust in Fogg's integrity. आणि डिटेक्टिव्ह फिक्स कंटिन्यू प्रवासामध्ये मिस्टर फॉग यांचा पाठलाग करत असतो. या ठिकाणी हा जो सेवक आहे पासपोर्टू याला पण अशी शंका असते की कदाचित आपला मालक मिस्टर फॉग हा एक रॉबर असावा आणि त्याने बँकेमध्ये चोरी केलेली असावी. द प्लॉट मूव्स अहेड विथ फॉग striving through various obstacles to reach London in time. He goes through Brindisi, Suez, Bombay, Calcutta, Hong Kong, Yokohama,
सॅन फ्रान्सिस्को, न्यूयॉर्क अँड फायनली लिव्हरपूल. आणि हा जो की फॉगचा जग प्रवास आहे, हा प्रवास लंडनपासून सुरू होतो. इथं आपण तो प्रवासाचा मार्ग पाहतो. फ्रॉम लंडन टू ब्रिंदिसी, सुवेज, बॉम्बे, कलकत्ता, हाँगकाँग, योकोहामा, सॅन फ्रान्सिस्को, न्यूयॉर्क अँड ॲट लास्ट लिव्हरपूल. आणि अशा प्रकारे पूर्वेकडून मिस्टर फॉग हा संपूर्ण प्रत्यय प्रदक्षिणा पूर्ण करतो. फिक्स आर-एस, फॉग ॲट लिव्हरपूल अँड this delays Fogg a bit. He thinks that he has missed the deadline and he hasn't reached London in time, when in reality he reached a full day earlier. आणि फिक्स लिव्हरपूल या ठिकाणी मिस्टर फॉग याला अटक करतो. आणि अटक केल्याच्या नंतर जे की पुढची ट्रेन आहे, ती ट्रेन मिस्टर फॉग याला सापडत नाही. आणि जेव्हा स्पेशल ट्रेन बोलावून मिस्टर फॉग लंडनमध्ये येतो, तेव्हा त्याला असं वाटतं की आपण ही शर्यत जिंकलेली आहोत. परंतु प्रवास करत असताना त्यांनी इंटरनॅशनल डेडलाईन क्रॉस केल्यामुळं आणि ती पूर्वेकडून क्रॉस केल्यामुळं त्यांना एक दिवस अधिकचा मिळत असतो, याची त्यांना जाणीव नसते. परंतु कादंबरीच्या शेवटी त्यांना ही गोष्ट समजते आणि अगदी शेवटच्या क्षणी मिस्टर फॉग ही शर्यत जिंकतो. थस Fogg wins the wager and in the course of his travels finds himself a worthy, charming, beautiful wife too. आणि अगदी कादंबरीच्या शेवटी मिस्टर फॉग आणि पासपोर्टू हे दोघेही ही शर्यत जिंकतात. आणि जेव्हा फॉग विचार करतो, तेव्हा फॉगला असं वाटतं की शर्यत जिंकण्यापेक्षा जे की इंडियन प्रिन्सेस औडा हिच्याकडून प्रेम भेटलं आणि यांचं दोघांचं जे काही लग्न होणार असतं, त्यामुळं फॉग अतिशय खुश असतो आणि अगदी आनंदाने दोघेजण लग्न करण्यासाठी तयार होतात. आणि या ठिकाणी ही कादंबरी संपते. हा संपूर्ण कादंबरीचा प्लॉट म्हणजेच कादंबरीचं कथानक अगदी थोडक्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. सिनॉप्सिस ऑफ द एक्स्ट्रॅक्ट. आपल्या सिलेबसमध्ये कादंबरीमधील शेवटचे 4 चॅप्टर्स घेतलेले आहेत. हे 4 टॉपिक्स यांची समरी अगदी थोडक्यामध्ये या ठिकाणी दिलेली आहे. पेज नंबर पहा 191. ॲज सून ॲज फॉग, औडा अँड पासपोर्टू अराईव्ह इन लिव्हरपूल, फिक्स अरेस्ट फॉग, फिलियस इज थ्रोन इन jail. Several hours later, though Fix learns that another man was responsible for the bank robbery, and he releases Fogg, who orders a special train. However, he arrives in London late, making everyone disappointed. या ठिकाणी जो चॅप्टर नंबर 34 आहे, इथं आपल्याला असं समजतं फॉग, औडा आणि पासपोर्टू हे तिघेजण लिव्हरपूल या ठिकाणी येतात. आणि आल्याच्या नंतर डिटेक्टिव्ह फिक्स फॉग यांना अटक करतो. आणि अटक केल्याच्या नंतर काही घंट्याच्या नंतर किंवा बऱ्याच वेळानंतर डिटेक्टिव्ह फिक्स यांना समजतं की खरा बँक रॉबर हा फिलियस फॉग नाही, तर ती दुसरीच व्यक्ती आहे की जिला एडिनबर्गमध्ये अटक केलेली आहे. आणि तेव्हा घाईघाईने हे तिघेजण एक स्पेशल ट्रेन मागवतात आणि लंडनच्या दिशेने प्रवास करतात. परंतु लंडनमध्ये येत असताना त्यांची जी काही डेडलाईन आहे, ही डेडलाईन संपून जाते आणि सर्वजण हे तिघेजण अतिशय दुःखी होतात. फिलियस अँड कंपनी आर नाऊ ब्रोक. द डेडलाईन फॉर द बेट हॅज पास्ड अँड देर इज नथिंग टू डू बट गो होम अँड पाऊट. फिलियस लॉक्स हिमसेल्फ इन हिज रूम अँड फॉर द फर्स्ट टाईम allows himself to be seriously depressed. Auda and Passepartout are so worried that they too can't eat or sleep. आणि जेव्हा हे तिघेजण लंडनमध्ये येतात तेव्हा त्यांना समजतं की डेडलाईन, हे जे काही शेवटची डेट होती लंडनमध्ये पोहोचण्याची, ती संपून गेलेली आहे. तेव्हा ते प्रचंड दुःखी होतात. मिस्टर फॉग स्वतःला एका रूममध्ये बंद करून घेतो आणि तो अगदी पहिलीच वेळ अगदी निराश होतो. आणि निराश झाल्याच्या नंतर औडा आणि पासपोर्टू हे पण अतिशय चिंताग्रस्त होतात आणि त्यांना पण फॉग यांची काळजी वाटत असते.
ते पण काही खाऊ शकत नाहीत किंवा ते झोपत पण नाहीत, कारण त्यांनासुद्धा खूप दुःख झालेलं असतं. The following evening, Fogg apologizes to Auda for being unable to provide for her comfort as a result for losing the bet. She in turn proposes marriage to him and he joyfully agrees. Passepartout is sent to engage a clergyman. He runs off to get a reverend to marry Fogg and Auda to next day, which they all thinks is Monday. नंतर सायंकाळच्या वेळी फॉग आवडा याची माफी मागतो आणि सांगतो की मी तुझी चांगल्या प्रकारची व्यवस्था करू शकत नाही, कारण मी आता ही शर्यत हारलेली आहे आणि 20,000 पाऊंड मी आता या रिफॉर्म क्लबचे देणे लागतो. अशी परिस्थिती असतानासुद्धा आवडा फॉगच्या समोर लग्नाचं प्रपोजल ठेवते आणि मिस्टर फॉग अतिशय आनंदी होतो आणि आनंदाने तिचं प्रपोजल स्वीकारतो आणि मान्य करतो. यानंतर फिलियस फॉग त्याचा जो नौकर आहे पासपर्टू याला सांगतो की तू एका क्लर्जीमनकडे जा आणि उद्या जो सोमवार आहे, सोमवारी लग्नाचा मुहूर्त कधी आहे ते तू पहा. आणि अशा प्रकारे पासपर्टू क्लर्जीमनच्या भेटीसाठी निघतो. While running to grab the nearest preacher to marry Phileas and Auda, Passepartout finds out that it's actually Sunday, not Monday, like the group has been thinking. By traveling eastward around the world, Phileas Fogg, master calculator and obsessive organizer, has forgotten that the time he has gained by journeying through all those time zones. आणि पासपर्टू याला समजतं की एक दिवस आपण कमी मोजत आहोत. हा दिवस एक कमीचा आहे आणि आजचा दिवस हा 80वा दिवस आहे आणि पूर्वेकडे प्रवास करत असल्यामुळं आपण एक दिवस जास्त कमावलेला आहे याची जाणीव या तिघांनाही नसते. ही लर्न्स दॅट देअर जर्नी थ्रू द टाईम झोन्स हॅड गेन देम अ डे अँड दॅट दे आर नॉट ॲट ऑल लेट. पासपर्टू रेसेस होम, grabs Phileas by the collar, shows him into a cab and deposits him at the club. आणि जेव्हा पासपर्टूला समजतं की आपण वेगवेगळ्या टाईम झोनमध्ये प्रवास केल्यामुळे आणि विशेषतः पूर्वेकडून प्रवास केल्यामुळं एक दिवस आपणाला जास्त मिळालेला आहे, तेव्हा तो अगदी घाईघाईने वापस येतो. फिलियस फॉग याला पकडतो आणि कॅबमध्ये बसून दोघेजण रिफॉर्म क्लबमध्ये दाखल होतात. फिलियस प्रेझेंट्स हिमसेल्फ विथ मिनिट्स टू स्पेअर अँड इफेक्टिवली विन्स द बेट. ही इज रिच वन्स मोर, बट मोर इम्पॉर्टंट ॲज ही सेज टू हिमसेल्फ ही हॅज ओन द हार्ट ऑफ अ चार्मिंग वुमन. आणि शर्यत जिंकल्याच्या नंतर फिलियस, पासपर्टू आणि आवडा तिघांनाही प्रचंड आनंद होतो. परंतु फिलियस फॉग स्वतःशी म्हणतो की शर्यत जिंकण्यापेक्षा मी एका सुंदर भारतीय स्त्रीचं म्हणजेच आवडा हिचं मन जिंकलेलं आहे आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि अशा प्रकारे याच ठिकाणी ही कादंबरी संपते. या ठिकाणी कादंबरीमधील शेवटचे 4 टॉपिक्स हे आपल्या अभ्यासक्रमासाठी निवडलेले आहेत. हे 4ही टॉपिक्स तुम्ही वाचू शकाल टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर 191 ते पेज नंबर 200 पर्यंत. हा संपूर्ण भाग व्यवस्थितपणे वाचा. यानंतर ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज यांचा पण अभ्यास करा. आय हॅव प्रिपेअर्ड अनदर व्हिडिओ ऑन द ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज. इट्स लिंक इज गिवन इन द डिस्क्रिप्शन बॉक्स. थँक यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.